नमस्कार, मी तन्वी तुमचं आईचं विश्व चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते। आज आपण बघणार आहोत 1 वर्ष आणि त्यावरील अधिक वर्षाच्या मुलाला सर्दी आणि खोकला झाला असेल तर त्यावरती घरगुती उपाय काय करावे। यासाठी लागणारं साहित्य आहे मध आणि कांदा। आता लगेचच आपण कृतीकडे वळूया। एक कांदा घेऊन तो पातळ चिरून घ्यावा। एका भांड्यात चिरलेला जो कांदा आहे तो पूर्णपणे पसरवा आणि त्यामध्ये तो कांदा भिजेल एवढं मध घाला। कमी गॅस करून तो कांदा मऊ होईपर्यंत गरम करा। तो कांदा पूर्णपणे त्या कांद्याने त्याचा अर्क सोडल्यानंतर त्याचा थोडासा कलर चेंज होईल, असा थोडासा तो ब्राउनिश होईल। त्यानंतर तो कांदा व ते मध जे आहे ते गाळून एखाद्या बाटलीमध्ये भरून ठेवा आणि प्रत्येक 2 तासानंतर 1 चमचा तुमच्या लहान मुलाला द्या। आता आपण जाणून घेऊया या अर्काचे फायदे काय आहेत। छाती भरली असेल तर ती मोकळी होते, तसेच मधामुळे घशाला आराम मिळतो आणि घशामध्ये होणारी खवखवही थांबते। तसेच कफ कमी करायलाही हा अर्क मदत करतो। ही कृती करताना लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे कांदा वापरण्यापूर्वी तो स्वच्छ धुवून घ्यावा आणि मध हे चांगल्या दर्जाचे वापरावे। सांगितलेल्यापेक्षा जास्त अर्क लहान बाळाला देऊ नये। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।